इथं मी ह्या काही भाज्या आहेत त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत। त्याच्यामध्ये शिमला मिरची आहे, गाजर आहे, कोबी आहे आणि कांदा आहे। तर ह्या ज्या भाज्या आहेत त्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत। तुमच्या आवडीप्रमाणे इथं तुम्ही भाज्या घेऊ शकता। तर अशा मस्त बारीक चिरलेल्या भाज्या मी इथं घेतलेल्या आहेत। कढई गरम केली, त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेलं आहे। तेल चांगलं गरम झालं की नंतर मग मी याच्यामध्ये बारीक चिरलेला हा लसूण घातलेला आहे। लसूण अगदी बारीक चिरून घ्यायचं आहे। लसणाच्या जवळजवळ 10-12 पाकळ्या आहेत त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत मी। आणि त्याच्यासोबत थोडं आलं आहे ते पण बारीक चिरून घेतलेलं आहे। तर दोन्ही हे तेलामध्ये मी मस्त असं परतवून घेतलेलं आहे। हे बघा, आलं आणि लसूण आहे तो बारीक चिरून घ्यायचा। ते परतवून झाल्यानंतर आपण ज्या बारीक चिरून भाज्या ठेवल्या त्या सगळ्या भाज्या मी इथं घातलेल्या आहेत। हे बघा, सगळ्या भाज्या मी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत आणि भाज्या पण या फोडणीसोबत व्यवस्थित परतवून घेतल्या। तेलामध्ये छान अगदी भाज्या परतवून घ्यायच्या, म्हणजे त्या चांगल्या मिक्स होतात आणि चांगल्या गरमही होतात। एवढा करून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे। गॅसची फ्लेम यावेळी स्लो आहे। अर्धा चमचा मिरपूड घातलेला आहे आणि त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये 2 चमचे सोया सॉस घातलेला आहे आणि 2 चमचे चिली सॉस घातलेला आहे। तुमच्याकडे जर चिली सॉस नसेल तर नाही घातला तरी चालेल किंवा प्लेन लाल मिरची पावडर थोडी वापरली तरी चालेल। आणि नंतर मग याच्यामध्ये मी हे चायनीज सॉल्ट किंवा अजिनोमोटो किंवा फ्लेवरिंग सॉल्ट आहे ते घातलेलं आहे। हे पूर्णपणे ऑप्शनल आहे। ते पाव चमचा मी इथं वापरलेला आहे। तुम्हाला जर स्ट्रीट स्टाईल अशी टेस्ट हवी असेल तरच हे वापरा, नाही वापरलं तरी चालेल। आणि आता मी हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। हे बघा, इथं मी कुठंही कढईवर वेळणी किंवा झाकणी ठेवलेली नाही आहे। अजिबात ही भाजी आपल्याला वाफवून घ्यायची नाही आहे। ओपनमध्येच ही भाजी चांगली गॅस फ्लेम मीडियम ठेवून चांगली परतवून घ्यायची आहे। त्याच्यातलं पाणी आटेपर्यंत आपल्याला ड्राय अशी ही भाजी तयार करून घ्यायची आहे। तर बघा, तशीच ही भाजी तयार झालेली आहे। याच्यातलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि आता मी ही गॅस बंद करून कढई उतरवून घेतलेली आहे। हे माझ्याकडे थोडं उरलेलं कणिक आहे तर ते मी घेतलेलं आहे। एक मी चाळण घेतली आणि त्याला मी तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे। हे बघा, तेलाने छान अगदी चाळण ग्रीस करून घेतलेली आहे। मगाचं जे आपलं सारण आहे ते आता थंड झालेलं आहे आणि मी ते जे कणिक आहे त्याच्यासोबत थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। थोडंसं मी पोळपाटावर डस्ट केलेलं आहे गव्हाचं पीठ आणि त्या कणकेचा छोटा गोळा घेऊन मी इथं एक पुरी लाटलेली आहे। हे बघा, मस्तपैकी कणिक पिठामध्ये घोळवून मी याची एक पुरी लाटलेली आहे। आपण नॉर्मल पुरी करतो त्याच्यापेक्षा जरा मोठी आणि जरा पातळ अशी ही पुरी लाटायची। हे बघा, मस्त अशी आपली पुरी आता लाटून झालेली आहे। त्याच्यावर एक्स्ट्रा पीठ असेल तर ते सगळं मी काढून टाकलेलं आहे आणि मग असे सारण आहे तर ते मी मध्ये ठेवलेलं आहे। हे बघा, आणि आपण जशा मोदकाला कळ्या पाडतो किंवा चुण्या पाडतो तशा चुण्या पाडून मी हे सगळं आता कवर आहे किंवा जी आपली पुरी आहे ती एकत्र करून घेतलेली आहे। हे बघा, आणि त्याचं वरचं टोक आहे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते मी काढून टाकलेलं आहे आणि तिथंच मी ते टोक आहे ते फोल्ड केलेलं आहे। हे बघा, मस्त असा आपला हा आता आकार तयार झालेला आहे। असेच मी अजून सगळे आकार तयार करून घेतलेले आहेत। हे बघा, पुन्हा मी तसंच एक पुरी लाटून घेतली सारण ठेवून, मगाशी जसं दाखवलं त्याप्रमाणेच मी फोल्ड करून चाळणीमध्ये ठेवलेला आहे। चाळणीमध्ये ठेवताना त्याच्यामध्ये थोडी गॅप ठेवायची, एकदम चिटकून ठेवायचं नाही आहे। आपल्याकडे बऱ्याच वेळा कणिक उरते, पोळ्या करून झाल्यानंतर कणिक उरते आणि त्या कणकेचं काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो। एकतर आपण ते फ्रीजमध्ये ठेवून देऊन दुसऱ्या दिवशी वापरतो, नाहीतर मग ते वाया जातं किंवा आपण फेकून देतो। तर त्याचा इथं एक सुंदर उपयोग मी तुम्हाला दाखवलेला आहे जो स्पेशली मुलांना फार आवडणारा आहे। तर असेच हे बघा सगळे मी करून घेतलेलं आहे आणि सगळे चाळणीमध्ये मी ठेवून घेतलेले आहेत। हे बघा, त्याच्यामध्ये अंतर ठेवलेलं आहे, अजिबात चिटकून ठेवायचं नाही किंवा एकावर एक ठेवायचं नाही आहे। टोपामध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यावर ती मी चाळणी ठेवून हे मी 10 मिनिटासाठी वाफवून घेतलेलं आहे मीडियम गॅस फ्लेमवर। तर एक 10 मिनिटं झालेली आहेत, मस्त वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकता। मस्त अगदी वाफ आलेली आहे आणि नंतर मी चाळणी खाली उतरवून हे सगळं गार करून घेतलेलं आहे। थोडं थंड करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता परफेक्ट आणि सुंदर असे हे आपले गव्हाच्या पिठाचे मोमोज तयार झालेले आहेत। खूप सुंदर असे हे मोमोज तयार होतात। माझ्या घरात मी केल्यानंतर मुलांनी
पटकन समजवले. आपण नेहमी मैद्याच्या पिठाचे मोमोज करतो, पण काहीतरी हे असे गव्हाच्या पिठाचे पण करून बघा. टेस्टमध्ये काहीही फरक येत नाही. याच्यासोबत मी ही मोमोजची चटणी दिलेली आहे, ती पण मी घरगुतीच बनवलेली आहे. तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. खूप सुंदर असे हे मोमोज याचे तयार होतात. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असे मोमोज हे तयार होतात आणि ह्या चटणीसोबत तर खूप छान लागतात. चटणी पण मी अगदी घरगुती पद्धतीने केलेली आहे. माझ्या घरी ही केल्यानंतर रेसिपी लगेच संपली. मुलांना खूप आवडली. आपले जे रेग्युलर मैद्याच्या पिठामध्ये केलेले मोमोज आणि ह्या मोमोजमध्ये काहीही फरक नव्हता, पण तरी पण हे खूप हेल्दी आणि खूप सुंदर असे हे मोमोज तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, खूप छान अशी ही याची रेसिपी तयार होते. मी एकदा ट्राय केली, मला खूप आवडली, म्हणून म्हटलं तुमच्याशी रेसिपी शेअर करावी, म्हणून मी इथेही शेअर केलेली आहे. खूप सुंदर अशी ही रेसिपी तयार होते. खूप पौष्टिक पण आहे. याच्यामध्ये सगळ्या भाज्या आहेत, गव्हाचं पीठ आहे. मुलांसाठी खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. थँक्यू.